नादा तुनिया नाद निर्मितो। एका वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी खरं म्हणजे या दोन मान्यवरांना या ठिकाणी बोलवलं आहे। उद्या तमाम भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा असा सोहळा असा दिवस आहे। 500 वर्षानंतर येणारा योग म्हणजे श्रीराम जन्मभूमीच्या श्रीरामांच्या मंदिराचं भूमिपूजन उद्या मान्यवरांच्या हस्ते होत आहे। माननीय पंतप्रधानांसह अनेक मान्यवर दाखल झालेले आहेत आणि हा जो आनंदाचा सोहळा आहे, हा जो आनंदाचा दिवस आहे, हा आज आपण मनवत असलो तरी यासाठी सुरू झालेलं आंदोलन आणि कारसेवक म्हणून ज्यांनी भूमिका बजावलेल्या आहेत अशा दोन प्रातिनिधिक कारसेवकांना आपण या ठिकाणी आज बोलवलेलं आहे। खरं म्हणजे कारसेवक हा संस्कृत मधून आलेला शब्द आहे। कर म्हणजे हात आणि सेवक म्हणजे निस्वार्थपणे सेवा करणारा, ज्यांनी कुठल्याही पद्धतीने कुठल्याही प्रकारे स्वार्थ न ठेवता धार्मिक कार्याला प्रभू रामचंद्रांना वाहून घेतलेलं काम त्या काळात केलं। असे दोन जवान तरुण खऱ्या अर्थाने धडपडणारे तरुण आज या ठिकाणी आहेत। माझ्या शेजारी बसले आहेत आदरणीय विनोद काका मोरणकर, आपलं स्वागत देशदूतच्या लाईव्ह कार्यक्रमात। आणि त्यांच्या शेजारी आहेत हिरामन अप्पा गवळी, हे दोन्हीही त्या काळामध्ये कारसेवक म्हणून सहभागी झालेले होते, अनेक आंदोलनातही त्यांचा सहभाग होता। यांना वेगवेगळ्या कलमांखाली त्यावेळेस अटकही झालेली आहे। हा सगळा इतिहास खरं म्हणजे ऐकण्यासारखा आहे, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया। अप्पासाहेब, सगळ्यात आधी मला आपल्याला असं विचारायचं आहे की आपल्यासाठी आपली भूमिका काय, म्हणजे आपल्याला काय वाटतं आहे उद्याच्या दिवसाबद्दल, आपण कशा पद्धतीने आनंद व्यक्त करतात? अगोदर मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो। जय श्रीराम। रामाय राम भद्राय रामचंद्राय विदुषे विघ्ननाथाय नाथाय श्रीराय। उद्याचा दिवस हा आमचा या जन्मात येऊन झालेल्या सार्थकाचा हा दिवस आहे। 500 वर्षापूर्वी बाबराने भगवान श्रीराम जन्माच्या ठिकाणी अयोध्येमध्ये मंदिर तोडून राम जन्मभूमी तोडून त्या ठिकाणी त्यांच्या नावाने बाबरी ढाचा या नावाने त्यांनी ढाचा बांधला आणि तेव्हापासून राम जन्मभूमी मुक्तीसाठी अनेकांनी यामध्ये आंदोलनं केलेली आहेत। माझ्या वाचण्यामध्ये आलेल्या याच्यात गुरु गोविंद सिंगांनी सुद्धा, रणजित सिंहांनी सुद्धा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा अशी अनेक आंदोलनं या माध्यमातून झालेली। परंतु 1980 मध्ये मी जेव्हा एका प्रेसमध्ये काकाजींकडे, सुदर्शन प्रिंटिंग प्रेस नावाचं प्रेस होता आणि त्या ठिकाणी मी जेव्हा नोकरीसाठी लागलो प्रेसमन म्हणून, तर त्या काळी मला त्या ठिकाणी एक खरं बाळकडू हिंदुत्वाचं मिळालं। कैलासवासी नानासाहेब उत्तमरावजी पाटील, कैलासवासी बाबासाहेब मोरणकर, कैलासवासी काकाजी शर्मा, मदनलालजी मिश्रा, लखनजी भतवा, नानासाहेब पावसकर, ही सारी मंडळी हा एक कट्टाच होता खोल गल्लीतला। आणि त्या ठिकाणी या आंदोलनाची हिंदुत्वाची चळवळ मला मिळाली आणि 82 साली मग मी हिंदू एकता संघटना स्थापन केली। विनोद काका वगैरे, विनोद काकाही विद्यार्थी दशेमध्ये होते आणि जेव्हा मी संघटना स्थापन केली त्यानंतर 1983 ला शिलापूजनाचा कार्यक्रम धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विश्व हिंदू परिषदेच्या वतीने घेण्यात आला। त्या कार्यक्रमामधून, कारण राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन हे तेव्हापासून सुरू झालेलं होतं आणि राम हा आपला या देशाचा मर्यादा पुरुषोत्तम, राम हा आपल्या जीवनाचा खरा महत्वाचा कणा आणि आपलं दैवतच जर परकीयांच्या ताब्यात स्वातंत्र्य येऊनही असेल तर मग आपल्या या जीवनामध्ये काय फायदा, आणि म्हणून या आंदोलनात आपणही उडी घ्यायची आणि आम्ही तेव्हापासून अनेक आंदोलनांमध्ये सहभाग घेतला आणि त्या सहभागाचं उद्या आम्हाला त्याचं फळ मिळतंय। यापेक्षा आम्हाला आजचे दिन दुसरे नाही, याच्यापेक्षा आनंदाचा दुसरा, याशिवाय दुसरा आनंदाचा दिवसच नाही। कारण आम्हाला कुणी पेटवलं, कुणी सांगितलं, प्रेरणा मिळाली आणि आम्ही त्यामध्ये उड्या घेतल्या। परंतु त्याच्यामध्ये जे काही भोगायला मिळत भोगलं आम्ही, प्रशासनाने आम्हाला अनेक वेळा आमच्यावर
आंदोलक म्हणून केसेस केल्या, लाठीचार्ज झाला, अनेक गोष्टी घडल्या, परंतु आम्ही 92 पर्यंत त्या विषयावर मी आपल्या त्या विषयाकडे येणारच आहे. आपण जो मगाशी उल्लेख केला की विनोद काका त्यावेळेस विद्यार्थी दशेत होते, काका तुम्ही शालेय महाविद्यालयीन याच्यात असताना अवस्थेत असताना सुद्धा याच्यात उडी घेतली, तुम्हालाही कोणी सांगितलं की तसा वारसा होता की तुम्ही आधीपासून काही संघटनेत होतात? घरामध्ये वारसा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. अच्छा. आमचे वडील, माझे दोघ तिघ काका हे सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये जनसंघापासून काम करत आहेत. वडिलांनी कच्छच्या कराराच्या वेळेला सुद्धा पंडित दीनदयाल उपाध्यायांबरोबर ते दिल्लीला इथून पांडुरंग पवार, चांदमल क्युसरा, लखनजी बदवाल वगैरे हे त्या वेळेला कच्छ कराराच्या वेळेला इथून ते गेलेले होते. आणि 80च्या दशकामध्ये मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुळे शहराचा मंत्री झालो आणि त्याचनंतर चंद्रकांत दादा पाटील हे इथे पूर्ण वेळ कार्यकर्ते होते आणि 81 चंद्रकांत दादा हे जळगावला महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष झाले. आता हे राम मंदिर जे आंदोलन झालं किंवा काय, तर ज्या ठिकाणी आमचा अग्रा रोडला धुळ्यात दुकान आहे त्याच्या बाजूला श्रीराम मंदिर आहे. त्या श्रीराम मंदिराचे ट्रस्टी माझे वडील होते, कैलासवासी बाळासाहेब कुलकर्णी जे विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री होते, असं या सर्व याच्यातून हे घडलं गेलं. 1975 वेळेला जेव्हा वडिलांनी आणीबाणीत सत्याग्रह केला 75 त्यांनी 95 सेल केला त्यांनी, पण त्यावेळेला त्यांना अटक होताना कराचीवाल्या कुंटाजवळ बाबांबरोबर सर्व इथले काही स्थानिक लोकांनी सत्याग्रह करून आणीबाणीमध्ये त्यांना अटक झाली होती. राहिलं आता राम जन्मभूमीचं आंदोलन. राम जन्मभूमीच्या आंदोलनाच्या माध्यमातून श्रीयुती रामणप्पा गवळींनी आता सांगितलं की इथे पहिल्यांदा शिलापूजन म्हणजे शिला आम्ही एकत्र करण्यात ठरवलं. आणि त्यावेळेला तो विद्यार्थी परिषदेच्या आपला विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जो कार्यक्रम झाला त्याला श्री डोंगरे महाराज जे आलेले होते, डोंगरे महाराजांचं अग्रवाल विश्राम भवनमध्ये निवासाने स्वागत होतो. पण त्यावेळेचा अनुभव आमचा असा होता की इतकं लोकांना म्हणजे त्यावेळेला इतकी प्रचंड गर्दी झालेली होती अग्रवाल विश्राम भवनमध्ये किंवा पारवा रोडपासून आम्ही त्यांना तिथपर्यंत जेव्हा आणलं तेव्हा स्वागत केलं त्यांचा, एक मिरवणूक निघाली, अतिशय भव्य दिव्य झाले आणि शेवटी पोलिसांना त्या अग्रवाल विश्राम भवनमध्ये बॅरिकेडिंग करून सगळ्यांना अडवावं लागलं. लोकांमध्ये उत्साह तेवढा अशी एक सुरुवात झाली. पण तुम्हीही अयोध्येला गेला होता त्यावेळेस? हो, आम्ही गेलो होतो. म्हणजे कसा होता तो प्रवास, कसा होता म्हणजे कसे गेले तुम्ही, एकत्रित गेले, गाडी करून गेले? एकत्रितच गेलो. त्यावेळेला धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा एक संघ होता. एकत्र होता 1990 आम्ही ठरवलं की बघ तिथे आता कार सेवाला जायचंय आपल्याला. मग आम्ही धुळे शहरातून आणि तालुक्यातून असे म्हणजे तरवाडे, न्याळोद, सोनगीर, इथे काही हा जिथे संघ परिवाराचं काम आहे किंवा होतं त्यात म्हणजे आम्ही इथून चाळीसगाव रेल्वेने संध्याकाळी आम्हाला सगळेजण गावातले लोक एक आमचे पालक किंवा निरोप द्यायला आलेले होते. मग आम्ही तिथून चाळीसगाव गेलो, चाळीसगावून आम्ही रेल्वेने अयोध्येकडे कूच केलो. त्यावेळेला रेल्वेमध्ये सगळे कार सेवकच होते त्याच्यामुळे कोणालाही असं अडवण्याचा किंवा श्रीराम तिकिटावर आम्ही गेलेलो होतो. ते आम्ही एसीमध्ये काही थ्री टायर एसीमध्ये असे आशेमजा करत प्रत्येक स्टेशनवर लोक आम्हाला थांबवत होते, म्हणजे गाडी थांबली की ते आम्हाला जय श्रीच्या घोषणा करून केळा लावून त्यांच्याजवळ जे काही असेल पुरी, भाजी, केळी, अगदी टमाटे सुद्धा आम्हाला लोक देत होते. आम्ही ते खात होतो आणि असं पुढं पुढं जात होतो.
मग आम्हाला रात्री गाडी थांबली असं जाणवलं रेल्वे आपण होतो सगळं आम्ही जागवत होतो आम्ही ते झोपलं नव्हतं म्हणलं तर गाडी थांबवली पण एसी मध्ये असल्या मग काय ते काय म्हणत मग ते माडकपूर स्टेशन होतं तर माळकपूर स्टेशनमध्ये आम्ही होतो सगळे तिथं थांबवल्याचं लक्षात आलं मग हळूहळू लक्षात आलं एक जण आपण दारात जाऊन पाहून आले रेल्वेच्या की सगळ्या बोग्यांमधून जे कार सेवक होते त्या सगळ्यांना उतरवलं जात होतं खाली उतरवलं जात होतं आम्हाला सगळ्यांना खाली उतरवलं गेलं अगोदरचे काही फ्रेंड म्हणजे सगळ्यांना तिथून ते एस आर पी एफ सी आर पी एफ काय कोणतं ते त्यावेळेला कुठलं आता डी एफ सी फोर्स काय ते सगळेच होते अशा की मशीन गन घेऊन दोन्ही बाजूला म्हणजे जितके जितके प्लॅटफॉर्म होते तिथे सगळीकडे असं वातावरण जसं की आम्ही खूप मोठे अपराधी आहोत मी दरोडे वगैरे असं आम्हाला अशा पद्धतीने उतरवलं गेलं आमच्यामध्ये काही उत्साही म्हातारे पण तरुण असलेले गंभीर काका होते बेलपाटकजी जरी त्यावेळेला आम्हाला सिनियरच होते ते सगळ्यांचं आग्रह होतं की नाही आपल्याला अयोध्येला जायचंच आहे काही करून आपण जाऊ म्हणे मग आम्ही थोडीशी हिंमत केली मग आम्ही रेल्वे ट्रॅकने थोडं थोडं चालत चालत पोलिसांना चुकवलं आणि 4-5 किलोमीटर गेलो पण तिथे सुद्धा त्या बीएसएफच्या लोकांना लक्षात आलं मग तिथे परत त्यांनी थोडासा लाठी चार्ज वगैरे आम्हाला मारायचा पण आम्ही बेलपाटकर आपले बेलपाटक आणि हिरामन आपलं कैलास असे गंभीर काका यांच्यासाठी आम्ही ढालबंदे ओंडके होऊन गेलो आम्ही त्यांच्यासाठी ते सगळं आम्ही आमच्या अंगावर दिलं येते आम्हाला तिथून मग परत आणलं आम्हाला 2 दिवस अनिल काका 2 दिवस आम्हाला बसमध्येच फिरवलं झालं इतकं हे करता येत कुठं आटाके नाही करत काही करत नाही भूका लागलेल्या गाडी खाली उतरू देत नाही काही नाही मग त्यांनी बांदाची एक शाळा होती त्याचं पोलीस स्टेशनही जवळ होतं आणि तिथे शाळा होती मग तिथे आम्हाला काहीतरी पुरी भाजीचे पॅकेट ते भात वगैरे असं दिलं ते खाल्लं केळी दिली ते खाल्लं परत दुसऱ्या दिवशी पण आम्हाला फिरवलंच गेलं बसमध्ये कारण उत्तर प्रदेशमधले जेवढे कारागृह होते ते सगळं फुल झालेलं आप्पा म्हणाले त्याप्रमाणे बांद्याला आम्हाला रात्रभर त्या शाळेमध्ये मुक्काम करावला आणि सकाळी परत असंच गाडीचं दर्शन पूर्ण उत्तर प्रदेश दर्शन आणि सायंकाळी 5-5:30 वेळेला आम्हाला असं लक्षात आलं तिथे ते गाव आहे आम्ही अगदी ते जेल जे होतं ते फतेहगड म्हणून जेल होत ते एकदम जंगलासारख्या रस्त्यामध्ये होतं तिथे आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे काळोख लवकर होत होता आता आम्ही काय केलं त्यावेळेला ते चला हे जेलमध्ये आपण आहे त्यावेळेला काही मीडिया नव्हता सोशल मीडिया नव्हता मोबाईल नव्हता एसटीडी भूत नव्हते काहीच नव्हते मग मी आणि आपल्या हॉटेल भाऊले राजू छोटू थोराटे बेलपाटक आप्पा यांना असं सांगितलं सुभाष काकिया वगैरे यांना की आम्ही 1.5 किलोमीटर गाव आहे तिथे जाऊन येतो म्हटलं आणि जसं काही फोन करता येईल आपल्याला धुळ्यातल्या लोकांना आम्ही सुरक्षित आहोत असे कारण त्यावेळेला टी व्ही सुद्धा धुळ्यामध्ये नव्हते आणि त्याच्यामुळे फक्त पेपरच्या बातम्यांतूनच हे समजायचं आणि त्यावेळेलापासून ज्या बातम्या छापण्यात आल्या त्या फक्त नवाका आणि गवाबेर यांचं सोबत ह्या याच्यातच त्या बातम्या क्लॅश होत होता आणि नवा काळमध्ये त्यावेळेला खाडिलकर साहेब वस्तुस्थिती मांडत होते त्यामुळे इकडे सगळ्यांच्या परिवारात एक चिंता निर्माण अरे हे आहे का गेले असं हे सगळं म्हणून मी आणि छोटू थोरा संध्याकाळी 5:30-6 वेळेला असे झाले होते आमच्या दोघांच्या खांद्यावर सगळ्यांच्याच खांद्यावर श्रीराम जयरामच्या शाली होत्या आणि ते दोघांनी हे करून फतेहगड गावामध्ये गेलो 1.5 किलोमीटर आम्ही गेलो तिथे एक एसटीडी दिसला म्हणून आम्ही तिथे थांबलो पण आमच्या असं लक्षात आलं की त्या गावामध्ये आपल्या विचाराचा एकही माणूस नाही आहे ते गाव जे आहे ते मुस्लिम बहुल होतं
ते आमच्या श्रीराम जय राम जय जय रामच्या हे पाहून शाली पाहून ते थोडेसे हे झाले. मी फक्त फोनच्या त्या लाईनीत उभा होता त्याच्यामुळे नाही, पण मला छोटो चोरातांनी जवळ येऊन सांगितलं तेव्हा मला या गावामध्ये छत्रपती म्हणून बोलायचं उल्लेख व्हायचा. छत्रपती म्हणे त्याला म्हणे काय फोन नाही लावायचा म्हणे आपल्याला हे पाहिलं का म्हणे कसं काय येते असं खरंच होतं. गर्दी जमायला सुरुवात होऊन गेली. मग आम्ही मी बाजूला निघालो आणि थोडं परत त्यांना वाटू नये म्हणून आम्ही असं थोडंसं बाजूला उभं राहिलो गप्पा मारल्या. मग नंतर आम्ही थोडं चालत चालत आलो आणि तिथून जे पळत सुटलो आम्ही तर जेलच्या दारापर्यंत आम्ही पळत आलो. इतका दंगल युवक होता त्यावेळेस तरुण होतं त्याच्यामध्ये जोश होता. नव्वदला जरी लग्न होऊन 3 वर्ष झाले जरी होते तरी एक भक्कम होतो आम्ही. आणि भक्तीची ताकद मोठी असते, भक्ती ही सामाजिक शक्ती उगाच नाही. वातावरणात असं होतं आपण नाही माहिती की तिथे आम्हाला जे जे स्टेशनवर किंवा आम्ही असे फिरत होतो ना तर राजस्थान युपीच्या लोकांचे ती जी गाणे होते जे राम मंदिर आता आपण जे रोज लाईव्ह पाहतो तर त्यावेळेस तिथलं गाणं एक खूप फेमस झालेलं होतं. आठवत आहे का ते गाणं? आठवत आम्हाला जरा ऐकू ना ते गाणं. कसो लंगोटो लेलो सोटो. अच्छा कसो लंगोटो ले लो सोटो हमें अयोध्या जाना है काम काज करवाना है राम काज करवाना है. क्या बात है. मंदिर वही मंदिर वही बनाएंगे मंदिर वही बनाएंगे असा एक जोश होता आम्हाला. आम्ही त्या कारागृहामध्ये जेव्हा आम्हाला नेण्यात आलं मध्ये एंट्री रात्री 8:30-9 ते कारागृह इतकं मोठं होतं की तिथलं तुरुंग अधिकारी सगळ्यात मोठ म्हणजे 10,000 कैदी तिथे आजीवन कारावासचे होते. आजीवन आम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आता आप्पा आम्ही छोटो चोरात आम्ही कसे होतो सकाळी मयस बिस्तरी वगैरे काही झालं तरी सकाळी एक टेम्परेचर मध्ये आम्ही आंघोळ करायचं. आणि त्या फतेहगड जेलमध्ये आमची जी व्यवस्था केली होती ना म्हणजे तुम्हाला सांगतो -1 आसपास असेल त्यावेळेला तिथे आम्हाला फक्त वरून मंडप खाली चारा गव्हाचा चारा त्याच्यावरती त्याच्या त्यात हेच म्हणजे बेडशीट सारखं त्या जेलमधलं ते असतं त्याच्या तुरुंगामधले तसे ते टाकून दिलेले आणि इतकी बीएससी पावडर मारलेली होती आजही आठवत आहे. हो मग बीएससी पावडर आजही आठवत आहे आम्हाला. मग आम्ही सकाळी लवकर उठून त्या कैद्यांची भेट घ्यायचो ना तिथे जाऊन ते व्हिडिओवर आंघोळ करायला असं म्हणजे ते असं सगळ्यांना विचारायचं जसं अभिनंदनच्या मुशिया किंवा आपण तो चंदन तस्करी कोण होता त्या त्याच्या वीरप्पन ते सगळं तिथं मग आप विचारायचे त्यांना महेश भाऊ विचारायचे तुम्ही काय केलेलं आणि पुरा परिवार तुम्हाला आता किती वर्षाचे आजीवन करा काहीच वाटायचं नाही त्यांना. आणि तुरुंग अधिकारी जे होते सुप्रिटेंडेंट वगैरे जे काही डीजे असेल त्या जेलमध्ये त्यांना गाडी शिवाय फिरता यायचं इतकं मोठं होतं. इतकं मोठं ते जेल होत. आणि मी तिथे पोहोचलो दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं की कोठारी बंधूंचा वध झालेला आहे हे झालेलं आहे. मग परत भारत बंदच ऐलान केलं. मग आमचं त्या दिवशी उपवास उपोषण केल्यामुळे जेव्हा परदेशातून माणूस आपल्या मातृभूमीत येतो आणि त्याला मातृभूमीत आल्याचा जो काही आनंद असतो त्या तो त्या भूमीला नमन करतो तसं तुम्हाला झालं असेल ना की अयोध्येला गेल्याबरोबर तुम्ही त्या अयोध्येला नमन करणं वगैरे अतिशय म्हणजे तुम्हाला सांगतो त्या वेळेच्या आठवणी आम्ही त्याच्यातली बरीचशी मंडळी बिचारी आज दिवंगत झालेली. तुम्हाला एक किस्सा सांगतो की या बीजेपी कार्यालयाच्या बाजूला गद्रे इंजिनिअरिंग गद्रे म्हणून राहायचे त्यांचा जो मुलगा होता अजय गद्रे त्यावेळेला त्याचं वय काय असेल 18-19 असेल जास्तीत जास्त तो तिथं आलेला होता. अयोध्येला आमच्या बरोबर घेतला त्याला. त्याच्यानंतर एक प्रकाश उबाळे म्हणून रामवाडीतले संघाचे कार्यकर्ते पहिल्यापासून हिंदू विचारसरणीचा त्याचा तर 1 दिवस अगोदर पायीचं ऑपरेशन देशमुख डॉक्टर जगदीश देशमुख यांच्याकडे केलेलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की यांना आम्हाला न्यायचं आहे बुवा. त्यानं काका बिंदास घेऊन जा म्हणे
काय हरकत नाही म्हणा. नाही आपण तिथे अयोध्येला पोहोचल्यावर तिथे परत अटक झाली की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू नाही. पहिलं नाही, 90 ला अयोध्येपर्यंत पोहोचलो नाही. आम्हाला फतेहगड जेलला 12 दिवस ठेवल्यानंतर. अच्छा, 12 दिवस ठेवलं. 12 दिवस होत तिथं. 12 दिवसानंतर आमची सुटका झाली. त्यांनी आम्हाला तिथून काही गाड्यांमध्ये भरून रेल्वे स्टेशनला, तिथून एक 24-25 किलोमीटरवर स्टेशन होतं, तिथं आणून सोडलं. आणि मग आंदोलकांना इकडनं सगळ्यांना सांगितलं होतं की आता आपण प्रत्येकाने माघारी जा. आम्ही 90 ला परत आलो. म्हणजे तुम्ही अयोध्येपर्यंत 90 ला नाही पोहोचलो. मग 91 ला धर्मसंसद दिल्लीला झाली. दिल्लीला धर्मसंसद जी सगळ्यात सगळ्यात मोठी धर्मसंसद झाली ती 91 ला ऑक्टोबर 8 ऑक्टोबर ऑक्टोबर मध्ये आचार्य धर्मेंद्रजी होते. आणि ती धर्मसंसदेला सुद्धा आम्ही गेलो. मग तिथं असं ठरलं की आता कल्याण सिंगचं सरकार बसलेलं आहे ना, आता आपल्याला प्रश्नच राहणार. म्हणून 92 ची तारीख ठरली 6 डिसेंबरची. तिथं 6 डिसेंबरला तिथं पोहोचायचं. मग 92 ला आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने गेलो तेव्हा. अच्छा, पूर्ण ताकदीनेशी आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. तेव्हाही तो डाचा पडल्यानंतर सुद्धा, डाचा पडला त्याच्यानंतर सुद्धा येताना सांगण्यात आलं की आता तुम्ही जिथे असाल तिथं थांबून जा. कारण इतकी प्रचंड कार सेवकांची तिथे गर्दी झालेली होती, खूप आलेले होते. म्हणजे असं जर लावले, माणसं लावले ना, तर ते मंदिर पाडत, तो डाचा पाडायला कमीत कमी 8 दिवस लागले असते. परंतु फक्त 3 तासामध्ये तो डाचा पडला. एका बाजूला राम म्हणजे हनुमान चालीसा, ऋतंबरा वगैरे ते सगळे म्हणतात. आणि विशेष म्हणजे कार सेवकाच्या हातात कुठेही इजा नाही, इजा पण नाही आणि हत्यार पण नव्हते. हातोडी होती किंवा काही होत मिळेल त्या साधनांनी, जे मिळेल त्या साधनांनी त्याला जे वॉल कंपाऊंड केलेलं लोखंडी ते तोडून नंतर लोकांनी त्याला, पण अप्रतिम हे होत. आणि तिथून निघाल्यानंतर मग मात्र रेल्वेने येताना, परत येताना भीती वाटली असेल ना की आता पाडून तर आलोय आता आपल्याला. येताना तर गाड्यांवर दगड फेकच करायचे ना त्या याच्यातून येताना. पण त्याच वेळेस मला दंगल सुरू झालेली. आणि धुळे शहरामध्ये आम्ही 8 तारखेला रात्री म्हणजे पहाटे 9 तारखेला पहाटे आम्ही 40 गावला उतरलो. आम्हाला माहीत होतं की घरी गेल्यानंतर गावात गेल्यावर अटक होणार आहे. सगळी मंडळी तिथं आली स्टेशनवर. इथं आल्यानंतर आम्ही रामजन मंदिराजवळ आलो, आरती केली सगळी कार्यकर्त्यांना, सगळ्यांना हे दिलं शुभेच्छा. अखिल भारतीय अध्यक्ष त्यांना सुद्धा वीट मारलेली होती आणि त्यांना जखम झालेली होती. त्यावेळेच्या वर्तमानपत्रांमध्ये टीव्ही होत त्यावेळेला आपल्याकडे, म्हणजे नुकतेच ब्लॅक अँड व्हाईट आलेले होते त्या स्थितीत झालेले होते. आणि आम्ही जेव्हा परतीला आलो ना, तोपर्यंत ह्या 12-15 दिवसात आमच्या घरच्यांना हे कोणालाच माहिती नव्हतं की आम्ही जिवंत आहोत काय, संपर्कच नव्हता. मग आम्ही धुळ्याला जेव्हा, आपलं 40 गावला जेव्हा रेल्वे स्टेशनवर पोहोचलो तिकडनं येताना अयोध्येहून, तर मग आम्ही तिथं उतरल्यावरती त्यावेळेचे आपले TC मोरे आणि स्टेशन अधीक्षक 40 गावचे सोनणे कैलासवासी, जे डॉक्टर चितळे यांच्या घरासमोर राहायचे, त्यांना आम्ही सांगितलं. मग त्यांनी त्यांच्या त्या रेल्वेच्या फोनवरती धुळ्याला त्यांनी कळवलं. झेंडे स्टेशन मास्तर होते इथे त्यांना, मग त्या झेंड्यांकडे काही लोकांचे आपले नंबर होते की बा हे सर्व जण आहेत घेऊन येणारे, याला पोचतात 12 वाजता आपल्या याला. तर आमचं सगळ्यांचं इतकं जंगी स्वागत झालं, सर्व सुखरूप आहेत आणि सर्व इथून गेलेले परत आलेले. मी तेच मगाशी तेच सांगणार होतो की दोन विचार परत येताना अडवत होते. एक तर आपलं जंगी स्वागत होईल आणि तुम्ही जी मानसिकता करून आले होते की आपल्याला अटक होऊ शकते, म्हणजे स्वागत. आम्ही एक घोषणा अशी होती, जाएंगे राम के लिए, बचेंगे राम के लिए, नाही बचेंगे तो काम के लिए. काम के लिए धर्म संसदेला गेलं तेव्हा तुम्हाला एक आणखीन उल्लेख सांगतो. आणि म्हणजे आम्ही जेव्हा तिथे गेलो त्यावेळेला आमच्या बरोबर ख्रिश्चन समाजाचा जो आपल्या सगळ्यांच्या परिवारातला एक घटक आहे,
तो जो शिव मलबारे सुद्धा तो धर्म परिसराच्या आपल्या बरोबर होता. म्हणजे हे विशेष ते तर तुमचे तर खरं जुने मित्र आहेत आणि खरं म्हणजे ते ख्रिश्चन असले तरी त्यांचं सगळं आमच्या बरोबर हिंदू एकता पतित पावन गणेश उत्सव साने गुरु आपलं सावरकरांचं जे होत याच्यामध्ये मध्यंतरी जे सगळं झाल्यानंतर रासुका खाली आपल्याला काहीतरी अटक झाली होती तो काय प्रकार होता नेमका. नऊ तारखेला आम्ही इथं आलो. नऊ कोणती? डिसेंबर. 9 डिसेंबर 92. हा मग त्याच दिवशी दुपारी आम्हाला अटक केली आणि 15 दिवसाची MCR दिली. हा जामीन झाल्याबरोबर आम्हाला कल्पना वकील साहेबांनी दिली होती की तुझी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक होती. कैलासवासी नानासाहेब तवर ॲडव्होकेट यांनी मला सांगितलं होतं की बेटा तू तयारीने राहायचो आणि घाबरायचो आणि आपण कधी पाळायचं काम नाही किंवा काही विषय. 30 डिसेंबरला दुपारी मी दुकानावर बसलो आणि पोलिसांच्या गाड्या दोघं बाजूची त्यांनी माझ्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट 120 प्रमाणे मला अरविंद रेड्डी साहेब त्यावेळेला कलेक्टर होते. पण त्यावेळेस काही लोकांच्या दबावापोटी पण आणि त्यावेळेस होतच काँग्रेसचं राज होतं त्यांना हे दाबायचं होतं. कोपडे साहेब आणि धस हे एलसीबीचे प्रमुख होते. त्यांनी अटक केल्यानंतर मला घेऊन गेले देवपूर. शालिनीताई बोर्स त्यावेळेला राज्यमंत्री होते, शिक्षण मंत्री होते राज्याचे. इथं घेऊन गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं मला इंग्लिश तर काय वाचता येत नाही मी सही करणार नाही तोपर्यंत काकाजी शर्मा बाबासाहेब मोरांकर पावसकर नाना सुभाष भाऊ शर्मा ही मंडळी तिथं आली. त्या दिवशी रात्री मला इथं थांबवलं. त्यांना माहित आहे की इथं राष्ट्रीय सुरक्षा कायद्याचे लोक ठेवत नाही. त्यांनी रात्री मला 8 वाजेला नाशिक गेले. रातोरात नाशिकला पाठवलं आणि 12 तारखेला आपलं 13 जानेवारीला काकांना अटक केली. त्यावेळेला हे जे होतं ना म्हणजे संक्रांत जी होती ती 14 जानेवारी 13 तारखेला येणार होती आणि 12 तारखेला मला कुंकू नव्हती की माझं नाव आहे. कारण आपल्याला भेटायला मी एक दिवस अगोदर दौंड आलो होतो. दौंड्यासाहेब तिथं सुप्रिटेंडेंट होते. मग आपण सहज म्हणाले दौंड्यासाहेबांनी मी सांगितलं अरे म्हणलं बर का म्हणले आम्ही मी येणार आहे म्हणलं नाही पुढं मागे होईल असं वाटलं होत. आणि त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे माझ्या मिसेसच माझ्या हे चालू होत काय म्हणतात बरं प्रेग्नन्सी चालू होती दुसऱ्या मुलाची दिवस होती तेव्हा म्हणून मी सकाळी तिथे सोनोग्राफी केलेली होती आणि ते शिरीष देवरे जे होते डॉक्टर शिरीष देवरे त्यांच्याकडे रात्री मी रिपोर्ट घ्यायला तो वाडीभोकरचा माझ्याबरोबर अरुण दडो पाटील होता तात्या म्हणतात तो त्याच्या तुझ्या कॅन होता त्या गाडीवर आम्ही होतो तिथं. तिथून मी फोन लावला मिसेसला म्हणलं बा असं असं आहे मी थोडा जेवायला येतो चल म्हणे रिपोर्टचं काय झालं बाबाही बोलले माझ्याशी म्हटलं काही नाही नॉर्मल आहे त्यांनी काही मग ती म्हणे मला आपण सिनेमाला जायचं का तर मी येतो म्हटलं मी जाऊ म्हटलं पण तुमचं जेवण आता सिनेमा सुटल्यावर जेवण करून घेऊ म्हटलं. तिथून निघताना परत मला दुकानामध्ये मी फोन केला माझे भाऊ होते प्रमोद मोरांकर त्यावेळेला तिथे दुकानात म्हटलं त्याने घरी फोन केला होता की विनोद आला का विचारत होते. मग फोन लावला तर त्याने मला सांगितलं बेलपाटकरांकडे जा म्हणे ते राजा भाऊ मोगल जिल्हा विभाग कार्यभाग ते आलेले याच संदर्भामध्ये आता काय पुढं करायचं किंवा कसं काय व्हायचं माझ्या सुटकेसाठी एक सगळ्यांना भेटायचं आणि त्याच्यात मग माझं नाव आहे ही गॅरंटीच होती त्यांना म्हणून तो एक आपण चर्चा करायची म्हणून मी तिथे गेलो. तिथून परत माझं घरी बोलणं झालं आता तुम्ही डायरेक्ट तिकडे घ्या म्हणलं कोणाला तरी बरोबर येत थिएटरला आपण तिथे जे करू
राजा व मोगल मी बेलपाटक आम्ही असे खाली उतरत होतो. त्याच वेळेला एकवीरा देवीकडनं धस साहेबांची गाडी या मोठ्या पुलावरून काळोखे साहेबांची गाडी आली. शिवाजीराव काळोखे शिवाजीराव काळोखे आणि ते अगदी अशा पद्धतीने आले की आता जसं जदाऊत किंवा हा तुमचा काय तो अशा पद्धतीने मला घेऊन दहशतवादी माझ्यावरती हे करायला कोणाची हिंमत होत नव्हती ना दस साहेबाची होत होती. कोबडे साहेब तर आमच्या समोर आलेच नाही. किरण शेलार सुद्धा आमच्या समोर आले नव्हते. हे ते असं ही भूमिका कोणी निभवायची काळोखे साहेबांनी. काळोखे साहेबांचं आणि आमच्या परिवाराचं जरी आम्ही हिंदुत्वाचं काम करत होतो तरी एक थोडस सख्य होत. जुनाच ऐकलं तर त्यांचंच ऐकलं. मला तिथंच अटॅक केली. मी म्हटलं मला घरी जाऊ द्या, माझी आजी आहे म्हटलं, मला वडिलांना भेटू द्या. असं तसं त्यांनी काहीच नाही केलं. मला डायरेक्ट आजादनगरला घेऊन गेले. ते तालुकांनी लगेच गेल्यानंतर तिथे चार पाचशे लोक जसं आपणच्या वेळेला आम्ही एस पी ऑफिसला गेले गेले तसे काळोखे साहेबांना मी म्हटलं मला बाबांना भेटल्याशिवाय मी मध्ये जाणार नाही म्हणलं. त्यावेळेला बाबा कुठेतरी बाहेर गेलेले होते. घरी फोन वगैरे नव्हते एवढं लँडलाईनच होते. त्याच्यामुळे कोणाकडे गेले नातेवाईकांकडे ते शोधलं पण नव्हते. आता तिथं गर्दी जास्त व्हायला लागली म्हणून मग मला काळोखे साहेब म्हणत म्हणून म्हणे आपण तुरुंगाच्या तिथं थांबू म्हणे बाहेर तोपर्यंत तुला जाऊ द्या. बाबा आले तिथे तिथे हजार दीड हजाराची गर्दी होऊन गेली. बाबा आले बाबांशी मी 10 मिनिटं बाजूला जाऊन बोललो. कारण बाबांना असं वाटत होतं की आता राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजे ज्या वेळेला बाबांना आणीबाणीमध्ये अटक झाली होती त्यावेळेची ती माझ्या आईची मनस्थिती झालेली होती. तिने जसं तो हे घेतलेला होता दसका दसका घेतलेला याच्यात ती बिचारी दिवंगत पण झाली. पण बाबांनी माझ्याशी काही गोष्टी शेअर केल्या म्हणून तू काही करू नको बाकी सगळं आम्ही आहोत अशा येते. आणि मला या सगळ्यांची रवाना त्याच्यानंतर मग कधी सुटका झाली तुमची सांगतो ना मी तुम्हाला. एक त्यासाठी सगळ्यांनी आंदोलन केलं आणि नानासाहेब उत्तमराव पाटलांनी पूर्णपणे त्याच्या सुधाकररावना एक मुख्यमंत्री होते आणि मग प्रमोद महाजन गोपीनाथरावजी मुंडे मनोहर जोशी हे सारी मंडळी त्यावेळेस मुख्यमंत्री वर्ष बंगल्यावर बसले. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यावेळेला मुरली मनोहर सूर्य भांगी वाढणे प्रदेश अध्यक्ष होते. नासा फरांते विरोधी पक्ष नेते होते. विधान परिषदेचे हे होते नेते. मग त्यावेळेला धरमचंदजी हे होते. आपलं गंभीर काका तर होतेच. आपलं नाही सॉरी गोविंदराव तो जरी आमदार होते आमदार होते हा त्याच्यामध्ये पहिल्या वेळेपासून उपोषणाला जरी आम्ही बसलेलो होतो आप्पासाठी संक्रांतीच्या 2 दिवस अगोदर 10 तारखेला पर्व स्मृतीच्या बाहेर उपोषणाला बसले. मुरली मनोहर जोशी यांनी पत्रकार परिषद घेतली. अयोध्येच्या कारणावरून जर का तुम्ही यांना रासुका लावलेला असेल. आम्ही भारतामध्ये दोघंच जण असे होतो की अयोध्येच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक होणारे मी आणि हिरामन आप्पा गौड. मग त्याच्यामध्ये काय झालं ह्या सर्व आमच्या लोकांनी नेत्यांनी नानासाहेब उत्तमराव पाटील मग तिथे 3 दिवस 4 दिवस म्हणा काय आम्हाला मेहनत आप्पा माझ्यापेक्षा 10 दिवस जास्त होते मध्ये. आणि मी तसं म्हणजे 1.5 महिना मी आणि 2 महिने असं घेत होतो चाल. आणि योगायोग असं झालं की या सर्व याचे याच्यातून आम्हाला बिनशर्त सुटका सुधाकरराव नाईकांनी आमची केली. बिनशर्त सुटका झाली. त्या जेलचे सुप्रिटेंडंट त्यांना जेव्हा ही तार आली आणि वायरलेस आला रात्री 12:30 ते 12:30 आमच्या बॅरॅकला आले. आम्हाला झोपेतून उठवलं. मला म्हणे नेते तुमची आणि आप्पांची बिनशर्त सुटका झालेली आहे. आम्हाला उद्या सकाळी तुम्हाला सोडायचं आहे.
असा आनंद झाला आम्हाला की रात्री लगेच आम्ही चित्रेचे पिक्चर आमच्या त्या पार्क मध्ये काही कॅफे पोसवले होते, काही इतर असे होते, पण तिथे गेल्यावरती जे काही एक आपण ते रोज सकाळ संध्याकाळ आमचे भजन बिजन चालायचे, आपण ते रंगले ते बसंती तुम्ही एवढं सांगता. आमच्या बरोबर तो हा होता, काय नाव त्याचा, आनंद प्रभू साहेब होते आणि उल्हासनगर आपण आमदार आणि हे झालेला सिंधी अटके मध्ये होतो तो उल्हासनगर, पण नंतर त्याची बायको नगरात निवडून आला होता नाही, हा मधून सुद्धा निवडून आला होता, त्यात मी तुम्हाला नाव सांगतो, नाव असं तर लक्षात नाही, तोंडावर नाव होत मस्त जानेवारीला, तो तो दिवसभर माझ्या पाहिजे, 26 जानेवारीला जेठावंडाला सुद्धा नाही यायचं म्हणाल, पण आपण त्याला सांगितलं म्हटलं असं नाही चालणार पप्पू कलानी, पप्पू कलानी असं नाही चालणार म्हटलं आपल्याला, पण जाऊ म्हटलं तिथं कस काय चालेल म्हटलं, तो म्हणून मला भरोसा, मला खूप माझ्या लोकांनी हे केलं, त्याला गॅरंटी नव्हती. आम्हाला 26 जानेवारीला त्या दवणे साहेबांनी कैद्यांच्याकडनं म्हणजे 15 ऑगस्ट असेल 26 जानेवारी असेल यावेळेला स्वीट असं जेवण असतं, मग आमच्या सांगण्यावरती त्यांनी तुम्हाला पाहिजे तसं मेसचा ताबा आम्हाला देऊन टाकला होता आणि त्यावेळेला डबल स्वीट आम्हाला देण्यात आलेलं होतं. सकाळी आम्हाला सोडणार समजा, म्हणजे 4 दिवस अगोदर फक्त आम्ही जे मुंबईचे बॉम्बस्फोट झाले त्याच्या 3 का 4 दिवस अगोदरच आम्ही सुटलो. इथून डॉक्टर सावजी इथल्या आपण मध्ये असताना बॉम्बस्फोट नाही बाहेर आल्यावर नाही, तर बॉम्बस्फोट जे आलेले असते मुंबईत झालं असतं तर मग आमची सुटायची शक्यता लांबला असतं पुन्हा, कारण आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तुम्हाला एकदा आता कोर्टामध्ये बोलवलेले 45 दिवसानंतर परत एकदा तुमचं जंगी स्वागत झालं असेल, कारण ते फोटोग्राफ्स आम्ही जे बघितले जुने की त्यावेळची मिरवणुका, ते आरत्या, ते नाचणं, तो जय श्रीरामनाथा स्वागत झालं होतं त्यावेळेला. असं झालं आम्हाला सकाळी लवकर सोडणार, आम्ही त्या हिशोबाने एकदम तयार, पण सकाळी परत दवणे साहेब राऊंडला येतात ना सुपरिटेंडेंट, त्यांनी सांगितलं डॉक्टर सावजी वगैरे हे धुळ्यातले सगळे तिथे येत आहेत तुमच्या स्वागताला, त्यांनी सांगितलं आम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांना बाहेर काढू नका. असं झालं मग आपणच्या म्हणजे आपलं द्वारका सर्कलला रामसिंग बावरी म्हणून हिंदू एकता आंदोलनाचे नाशिक जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि नाशिक जिल्ह्याचे ते अध्यक्ष म्हणून होते, ते त्यावेळेला तिथं जेलच्या बाहेर जोसेफ मालबारेन ते हे घेऊन ते घेऊन आले. असं सगळं तिथे आनंद म्हणजे आमच्या ज्या काय वस्तू होत्या, आमचं कपडे बिपडे हे ते होतं, गादी होती, काय पुस्तकं होते, हे आम्ही अंगावरच्या कपड्या घेतली तसं निघालो, त्यांना म्हटलं हे तुम्ही ठेवा का द्या उच्या काय पाहिजे. एक आहे गुन्हेगार म्हणून जेलमध्ये जाणं हे जसं गिल्टी वाटतं तसं एखाद्या चांगल्या कामासाठी, जसं तुम्ही रामाच्या नावासाठी जेलमध्ये गेलात तर हे आयुष्यभर सांगण्यासाठी एक अभिमानाची बाब होती की आम्ही त्यावेळेस कारागृह, मित्र कारागृह भोगलाय, लाठीचार्ज भोगलाय, यातना भोगलाय, रासुकासारखा गुन्हा दाखल करून घेतलाय, पण रामाच्या नावावर हे सगळं करायचं आहे, कारण एक ओळ जी होती जी प्रचंड उर्मी देणारी होती ती म्हणजे मंदिर वही बनायचे, चाहे त्यासाठी काही झालं तरी मंदिर वही नाही, मंदिर वही भव्य बनायचे. आणि आज ऐकल्यानंतर जेव्हा बघतो आम्ही की 68 एकर जमिनीमध्ये एवढं भव्य मंदिर, भव्य मंदिर म्हणजे त्यावेळेस केलेली घोषणा ही कशी सफल ठरली. बरोबर, तेव्हापासून कामकाज चालू, त्यानंतर आम्ही मी आता मागच्या म्हणजे जानेवारी महिन्यामध्येच जाऊन आलो की जेव्हा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर की भगवान आता आम्ही तोपर्यंत म्हणजे या डाच्या पाडताना होतो, परंतु आता बांधताना केव्हा बांधल्या जाईल
तर त्याच्या अगोदर काही झालं त्यापेक्षा आताच दर्शनाला आम्ही येतोय आणि दर्शन घेऊन आलो आणि उद्याचा जो दिवस पुन्हा बघायला मिळतोय आणि मोदी साहेबांच्या आणि मोदी साहेबांच्या शुभ असते कारण मोदी साहेब या कार्यक्रमामध्ये धुळे शहरामध्ये सुद्धा अडवाणीजींची जेव्हा सभा होती त्या सभेचे ते रथाचे प्रमुख होते आणि आज तोच मान त्याच व्यक्तीच्या हाताने भगवंताने त्या ठिकाणी आपण एक योगायोग आहे की ज्या वेळेस त्यांनी नेतृत्व केलं आज त्यांच्या हाताने ते सगळं पूजन होत आहे म्हणून आमच्या वारकरी याच्यामध्ये एक अभंग आहे राम नामाचे पोवाडे अखंड मुखी ज्याच्या पडे धन्य तो एक संसारी राम नाम जो उच्चारी आणि म्हणून भगवान श्रीरामाचं कायम उच्चार करणारा धन्य तो एक संसारी संसार करूनही संन्यास्त राहून आज देशाची आणि राम भगवंताची सेवा करताय अनेक लोक विरोध करत असतील की पंतप्रधान सर्व पक्षाचे असतात देशाचे असतात तर त्यांनी शपथ घेतली होती की मंदिर बनायंगे आणि ते मंदिर बनवताना त्या त्या ठिकाणी उपस्थित राहत आहे आम्हाला जरी उपस्थित राहता आलं नाही तरी आज आम्ही आमच्या या गावामध्ये मनाने त्या ठिकाणी आहोत आणि आता यानंतर आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल पण आम्ही याच्यामध्ये खूप संतुष्ट आहोत आता राहिलेला जो प्रश्न होता त्यापैकी बरेचसे प्रश्न सुटलेले समान नागरी कायद्याचा थोडासा भाग राहिलेला आहे 370 झाला पूर्ण होत आहे वडिलांनी वगैरे जे म्हणजे 42 पासून ज्या जनसंघामध्ये कामाला होते त्या वेळेपासून त्यांचं अटलजी सांगायचे आपलं सरकार येणार महाराष्ट्रात हे सगळ्या स्वप्न वाटायचं पण त्यांनी अटलजींना जरी 11 महिन्याचं पाहिलं असेल 11 दिवसाचं पाहिलं असेल त्याच्यानंतर परत तुमचं एक साडेचार वर्षाचं हे पाहिलं पण ज्या दिवशी मोदींनी 2014 शपथविधी घेतला तर माझे वडील अक्षरशः त्यांच्या टीव्हीवर तो कार्यक्रम पाहताना गळ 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 पाणी गळत होत कारण त्यांचं एक स्वप्न होत ते स्वप्न साकार झालं तसं हे राम जन्मभूमीचं असं स्वप्न वाटत होत आम्ही ज्या वेळेला तुम्हाला आता शेवटचा मुद्दा असेल किंवा मी एक सांगतो तुम्हाला तुमच्या वेळच्या दिवसात आम्ही ज्या वेळेला धुळ्यामध्ये आलो रासुकातून सुटल्यानंतर तर नानासाहेब उत्तमराव पाटील यांनी सांगितलं की आपल्याला त्यांचं स्वागत नुसतं नाही करायचंय त्यांची मिरवणूक काढायची म्हणजे मग हे जुनं जे शारदा पंजाब हॉटेल आपल्या गावात जवळ चाळीसगाव क्रॉसिंगकडचं मालेगाव आणि चाळीसगाव रोडच्या पुतळ्याच्या पुढचं त्या ठिकाणी आम्हाला जीपवरती हे केलं दीड 2 महिन्यामध्ये माझा जो 16 किलो वजन कमी झालेलं होतं आपणचं काहीतरी 12-1 किलो कमी झालेलं होतं आणि मी पायजमिनीर शर्टच त्यावेळेला वापरायचो जास्त तर मी राजू गुजरच्या बाजूला तो सुधीर जगताप आहे ना लेदरचं देणं त्याला बोलवलं यार म्हटलं काही बी कर मला एखादी दोरी दे नाही तर कसमी दे नाही तर काहीतरी दे म्हटलं माझ्या पायजमा लय ढिल्ला झालाय असं मग तोपर्यंत आपणनी माझा जो पायजमा आहे ना वरती त्या भाऊने मी नारळाची दोरी आणली मग मी नारळाची दोरी बांधून घेतली आणि मग आग्रा रोडने आमची मिरवणूक याच्याकडून परत गांधी पुतळ्याने आम्ही नगरपट्टीकडून इंदू एका म्हणजे मनमाडजींमध्ये तिथे सभा झाली विसर्जन झालं हे झालं ज्या दिवशी मला अटक झाली आणि तुम्ही सगळेजण गेले धुळे शहरात कारागृहापासून लगेच मला जसं आपण पार्टी केलं नाशिकला जायला तसं मला लगेच पार्टी केलं त्यांनी टांगावरच्या कपड्यांनी अटक होत पण ते तुरुंगाचे अनुभव पण चांगले होते काय केलं पाहिजे काय शिकलं पाहिजे मग इथे त्यावेळेच्या एसपीने सांगितलं होतं की यांना ताबडतोब बाहेर काढावं मला पार्टी केलं तर ते असं बेड्या घालायला लागले म्हणजे मी बेड्या नाही घालणार मला बेड्यात काय घालता त्यात तुम्ही त्या जेलरने परत किरण शेलर साहेबांना फोन नाही नाही तसं मी येडाच होतो मी सांगितलं त्याला ऐकू जाईल असं त्याची हिंमत असेल तर त्यांना इथं बोलव म्हणलं मला बेड्या घ्यायला अशा पद्धतीने ते बेड्या घातल्याच नव्हत्या नाही लावून दिलं नाही बरं बेड्या घालण्यासारखा काही गुणात केलेलाच नाही
आणि पायजमाचा जो उल्लेख आपण करतात ना काकासाहेब, जो संस्कृतीच्या रक्षणासाठी काम करतो ना, त्याचा पायजमाच काय, त्याच्या जीवनाचं रक्षण करण्यासाठी आप्पासाहेबांसारखे अनेक जण पुढे येतात आणि तुम्ही सगळ्यांनी ते अनुभवलं आहे. कार सेवक मिसेसला त्या वेळेला डिलिव्हरीचे तिथं हे असताना जाहीर करणार नव्हतो खरं, म्हणजे तुमच्या याच्यात सांगणार नव्हतो, पण त्या काळामध्ये तिला डायरेक्ट भेटून जायचं, तातकिळी बसून जायची. डॉक्टर कैलास शिरीष देवरे यांनी सांगितलं होतं, काका तुम्ही काहीच काळजी करू नका, तो बिचारा कंटिन्यू माझ्या मिसेसच्या याच्यासाठी रोज रात्री तुरुंगात आमच्या परिवाराला मी एकच वेळा येऊ दिलं. केदार ज्या वेळेला मला बाबांचे सगळे भेटायला आले, केदार ज्या वेळेला आला तर केदार जो मला बिलगला तर तो सोडतच नव्हता. त्यावेळेला अशी मानसिकता झालेली होती की बाबा आणीबाणीत असल्यामुळे दवणे साहेब बाबांना चांगले परिचित होते. बाबांना ते मानायचे, ते जे सुपरिटेंडेंट तिथले होते नाशिकचे, दवणे साहेब हे आपल्याकडे आणीबाणीमध्ये तुरुंगाधिकारी होते. अच्छा. आणि त्यांची एक मला प्रेरणा होती की धुळे शहरामध्ये जेलच्या आवारामध्ये मारुतीचं राम मंदिर बांधायचं. अच्छा. आपल्या जेलच्या, आपल्या जेलचं तिथे जे मारुतीचं मंदिर आहे ना, ती संकल्पना खरी ते दवणे साहेबांची. मग त्याच्यामध्ये मदत राजू अप्पा शंकर, आपला संघ परिवार पूर्ण, असे जे त्यावेळेला जे काही हनुमानाचे गोपालजी मिश्रा, गोपाल शेठ मिश्रा यांनी असं हे करून ते मंदिर उभारलेलं आहे. मित्र आठवणी खूप आहेत, प्रसंगही खूप आहेत, वेळेच्या मर्यादा आहेत. खरं म्हणजे राम नामाचं जितकी ताकद आहे की त्यासाठी माणूस आयुष्य समर्पित केलं तरी, एक आयुष्य काय, अनेक आयुष्य समर्पित केले तरी ते कमी पडतील, अशी ताकद या रामनामात आहे. भक्तीची शक्ती फार मोठी असते. राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले हे दोन्ही कार सेवक आज वयाने आपल्यासाठी ज्येष्ठ वाटत असले तरी तारुण्यात त्या काळात, आजही ते मनाने तरुणच आहेत, पण त्यावेळचा जोश, उत्साह, त्या रामभक्तीची सगळी ताकद आणि जे काही करायचं ते रामनामासाठी करायचं आहे, रामासाठी करायचं आहे असं म्हणून घराबाहेर पडले. कुटुंबालाही माहीत नव्हतं की हे गेलेत परत येतील की नाही, हे जिवंत आहेत की नाही. त्यांनी जे भोगलं ते आज त्यांच्यासाठी हा सगळ्यात आनंदाचा दिवस आहे. भारतीयांसाठी आज उद्याचा दिवस हा खऱ्या अर्थाने दिवाळीचा दिवस आहे आणि 500 वर्षांचं स्वप्न जे आहे की रामाचं मंदिर अयोध्येत झालं पाहिजे, तेही भव्य मंदिर उभारलं पाहिजे, हे सगळं मंदिर आपण आता याची देही याची डोळा हे सगळं बघतो आहोत, हे स्वप्न नाही किंवा हे फक्त आश्वासनही नाही, आता सगळे प्रश्न संपलेले आहेत आणि रामाचं, प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येत भव्यपणे उभे राहत आहे. तुम्हा आम्हाला शासकीय नियमांप्रमाणे त्या ठिकाणी उपस्थित राहता येत नसलं, स्वतः कारसेवक असलेल्या काकांना आणि आप्पासाहेबांनाही उपस्थित राहता येत नसलं तरी मनाने आज ते उद्या ते अयोध्येत असणार आहेत, तो सगळा सोहळा पाहताना आज मला सांगताना अंगावर काटे येत आहेत. त्यांनी तर अनुभवलं आहे सगळा सोहळा पाहताना, त्यांना जो आनंद होणार आहे तो शब्दात व्यक्त करणारा नाहीये. आपल्याला वेळेच्या मर्यादा असल्यामुळे आपण आज या ठिकाणी थांबतोय. देशदूत परिवाराच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतोय की आपण आलात, आमच्याशी मनमोकळ्या चर्चा केल्यात, काही आठवणी आमच्याशी शेअर केल्यात, त्याबद्दल आपले मनापासून जय श्रीराम. देशदूत परिवाराने हा जो एक चांगला पायंडा पाडलेला आहे आणि आज आम्हाला या ठिकाणी सहभागी होण्यासाठी बोलवलं, आमंत्रित केलं आणि आम्ही रामाच्या